नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र प्रतीक मोरे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नवीन असं खास ट्युटोरियल. आपण घेऊन आलो आहे नवीन काहीतरी खास असं ट्युटोरियल. टीम स्क्वॉड बॅनर एडिटिंगची PLP फाईल आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आत्तापर्यंत कोणीच यूट्यूबला जे दिलं नाही ते आपण देणार आहे. तर अशाच व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर व्हिडिओला करूया सुरुवात.